मादय गे मादय शेताबाटा पिकय तुका वर्तल्याक बरीच बुद्ध शिकय। मादय गे मादय तू आमची आवय तुका फटोवप्याक मातीस तू खावय। मादय गे मादय झाडा पेडा शिपय पेडपी नडप्यांचे अवतार तू सोपय। मादय गे मादय तू आमका वाचय शबय घालपाक तूच आता चाचय। मादय गे मादय मद त्यांचो जिरय तुका वरप्यांची तकलीस तू फिरय। मादय गे मादय तान आमची भागय क्रांती ज्योत पेटवून मन आमची जागय। मादय गे मादय मादय गे मादय वचू नका आमका सोडून वाकडे नदरेन पळोवप्याक हात पाय घाल तू मोडून हात पाय घाल तू मोडून। सगळ्यांक उदय बरं। प्रेम स्वरूप आई वात्सल्य सिंधू मादई आई। बोलावू बोलावू तुझा आता मी कोण त्या उपायी। तू माय माय म्हणजे आई तू माय लेकरू मी। तू गाय वासरू मी। ताटा तुटी झाली आता कसे करू मी सांग माझी मादई आई। विद्याधन प्रतिष्ठा लाभे आता मलाही आई विणे परी मी हा पोरकाच राही। हे मादई आई सारे मिळे परंतु आई पुन्हा न भेटे। तेने चिताच चित्ती माझ्या अखंड पेटे। हे मादई आई कर्नाटके वळविले तुझं आपत्ती आम्हावरती म्हणजे आमचेर आपत्ती। हे मादई आई आई तुझ्या वियोगे ब्रह्मांड आठवेगे। कैलास सोडून ये उल्के समान वेगे। म्हणता हो मरणातून तू फुलविशी जीवन हास्य विकरशी जलधारातून। देवी तू भूमीची सत्तरी माता इथल्या गावाची तू त्राता। तूच पोषणी तूच प्रवाहिनी अविरिती वाहो तव संजीवनी। विशाल तुझ मायेची झालर रक्तातून पुरणीची पाखर। तव प्रवाहितून आम्ही प्रवाहित वाट तू चैतन्याची चालत। हीच प्रार्थना अविरत अविरत। तुम्ही पाहता गोवा न्यूज।